चिकन टिक्का बनवण्यासाठी मी इथे 400 ग्रॅम बोनलेस चिकन थाय घेतला आहे. अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एका कढईमध्ये 2 चमचे बेसन भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं बेसन चिकनच्या मॅरिनेशनमध्ये ॲड करायचं. आता यामध्ये घट्ट दही 3 चमचे टाकून घ्यायचं आहे. एक चमचा गरम मसाला टाकायचा. अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा धने पावडर, जिरेपूड टाकायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला आणि मोहरीचं तेल टाकायचं आहे, साधारण 2 चमचे. थोडं ओवा टाकायचं आहे. चिकनला मॅरिनेशन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडी कसुरी मेथी टाकायची आहे. चिकन आता फ्रीजमध्ये 2 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. 2 तासानंतर थोडं ऑइल पॅनमध्ये टाकायचं. इथे मी बॅम्बू स्टिक्स घेतलेले आहेत. ह्या बॅम्बू स्टिक्सला मी हे चिकनचे पीसेस लावून घेणार आहे. आता चिकन पॅनमध्ये ग्रिल करून घेऊया.
पॅनवर झाकण ठेवून चिकन 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे. आता चिकन मी प्लेटमध्ये काढून घेते आहे.